मराठ्यांचे, उपमुख्यमंत्री मराठ्यांचे। तर तुमचं मत काय याच्या आणखीन एक नव्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। सध्या ट्विटरवरती सुषमा अंधारेंची वेगळीच हवा चालू आहे, तर चला बघूया या अंधारे नावाच्या हवेचा एक झोका। सगळ्यात जास्त महाराष्ट्रात मुख्यमंत्री कुणाचे झाले? मराठ्यांचे। उपमुख्यमंत्री मराठ्यांचे। आमदार मराठ्यांचे। खासदार मराठ्यांचे। साखर कारखाने कुणाचे? मराठ्यांचे। दूध डेअरी कुणाची? मराठ्यांची। ऑइल मिल कुणाची? मराठ्यांची। पेपर मिल कुणाची? मराठ्यांची। बागाय समिती कुणाच्या? मराठ्यांच्या। शाळा कॉलेजेस कुणाचे? मराठ्यांचे। जिल्हा परिषदा कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या। पंचायत समित्या कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या। ग्रामपंचायती कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या। महापालिका कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या। मग आरक्षण कुणाला मागताय? का नाटक चाललंय आरक्षणाचं? अरे जर सत्तेतच तुम्ही आहात तर कुणाला आरक्षण मागताय तुम्ही? आणि काय डोक्याला गोड तेल लावलंय का धोत्रावर येऊन करतोय? कळत नाहीये का काय चाललंय ते? मराठा मुख्यमंत्री झाले पण त्यांनी जे करून दाखवलं नाही ते एका ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं, त्यामुळे पोट दुखतं आणि जळजळ, दॅट्स इट। अरे कहना क्या चाहते हो? बात सही है। मुख्यमंत्री कारकीर्द, जात आणि आरक्षण दिले का ते पाहूयात। वसंतदादा पाटील 1983-85 मराठा आरक्षण नाही। निलंगेकर 1985-1986 मराठा आरक्षण नाही। शंकरराव चव्हाण 1986-1988 जात मराठा आरक्षण दिलं नाही। शरद पवार जात मराठा 1988-1991 आरक्षण दिलं नाही। सुधाकर नाईक 1981-1983 बंजारा आरक्षण नाही। शरद पवार 1993-1995 जात मराठा आरक्षण दिलं नाही। मनोहर जोशी 1995-1999 ब्राह्मण आरक्षण दिलं नाही। मला हे दुःख काय खतम नाही होता बे। बारामतीच्या मालकाने राज्यात आणि केंद्रात सत्तेत असताना न्याय दिला का? बात सही है। दौड़ा तो पड़ता है। उसके धंधे के बारे में क्या जानते? सगळ्यात जास्त मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले त्यांनी किती न्याय दिलं तेवढं सांगा। एका ब्राह्मणाने जेवढं मराठ्यांना योजना आणि लाभ दिले तेवढा कोणी दिलं सांगा। आणि मग बोला, असल्यामुळे तर मराठा मागा आहे।